नाटळ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कायमच त्या पती-पत्नींपैकी कोणीतरी एक उमेदवार असायचा। मतदारांनी सातत्याने त्यांना संधी देऊनही येथील विकास कामं होऊ शकली नाहीत। अनेक विकास कामं प्रलंबित आहेत। दडपशाहीला मी कायमच विरोध केला। अशा अनेक कारणांमुळे मी निवडणूक लढवत असून नक्कीच विजयी होईन असा विश्वास नाटळ जिल्हा परिषद मतदारसंघाचे ठाकरे शिवसेनेचे उमेदवार तथा युवासेना कणकवली तालुका प्रमुख उत्तम लोके यांनी व्यक्त केलाय। उत्तम लोके हे प्रचारानिमित्त नाटळ मतदारसंघामध्ये अगदी डोअर टू डोअर फिरत असून त्यांना मतदारांचाही चांगला प्रतिसाद लाभतोय। या निमित्त त्यांनी कोकण सात लाईव्हशी संवाद साधलाय। आपण आता आहोत नाटळ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये। या मतदारसंघामध्ये उपाध्यक्ष शिवसेनेच्या युवा कणकवली तालुका प्रमुख उत्तम लोके हे निवडणूक रिंगणामध्ये आहेत। जिल्हा परिषद उत्तम लोके हे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश उपाध्याय सावंत हे भाजपचे उमेदवार आहेत। मात्र तरीही त्यांच्या विरोधात उत्तम लोके हे ताजगी झेंडे देताना उत्तम लोके हे ह्या नाटळ विधानसभा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अगदी डोळ्याची डोळे प्रचार करत आहेत। त्याच निमित्ताने आपल्याकडे फायदा करत आहे। उत्तमची त्याच्या लाईव्हमध्ये मला परत लागेल मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतो? मतदारांचा प्रतिसाद खूप आनंदी आहे आणि प्रतिसाद मला लाभत आहे। लोकांच्या मनात बदल करायचा विचार झालेला आहे। उत्तमच्या नाटळ जे जिल्हा परिषद मतदारसंघ आहे हा वर्षानुवर्ष त्यापूर्वी राणी समर्थकांच्या ताब्यात राहिलेला आहे। डॉक्टर सावंत किंवा त्यांच्या संजना सावंत यांनी ते प्रतिनिधित्व केलेलं आहे। मात्र तरी सुद्धा हे मतदारसंघामध्ये नेमक्या समस्या काय हा तर मी माझ्या जाहिरातीमध्ये केलेला आहे। मी आणि माझी बायको ज्याची परिस्थिती आहे मला द्यायचं माझ्या बायकोला द्यायचं। आता तेच झालेलं आहे। तू मला द्या नाटक मला द्या। अरे हे काय कुठली शेती आहे का कुठला प्रॉपर्टी आहे का अर्धी मला अर्धी मला ती मला पाहिजे ही मला पाहिजे। अरे हा जनतेचा समाजाचा प्रश्न आहे। विकास कामं झालेली नाही। विकास कामं आज आम्ही जे लढतो ते विकास कामावर मुद्द्यावर लढतो आणि लढत आहे। आज मी नळवे नेमकी कोणती विकास कामं आहेत झाली नाही तसं तुम्ही म्हणता? आता कित्येक वर्ष फक्त पेंडिंग आहे। कित्येक वर्ष 25-30 वर्ष झाली गेला आहे। त्याच्यानंतर रस्ते बघा तुम्ही आला काय करू म्हणजे गावागावी रस्ते नाही आहेत, पाणी नाही। गव्हर्नमेंटची प्रकारचे मंजूर झालेले आहे। सिंबोडे असते, गांधीनगर असते, परत नळवे असते, पूर्ण झालेले नाही आहेत, पूर्ण गेलेले नाही आहेत। आता आमच्या गावात विभागामध्ये किंवा बावीच्या विभागामध्ये कुठेच विकास झालेले नाही। त्यासाठी आम्ही लढत होतो। तुम्ही जर जिल्हा परिषद नाही तर तुमचे प्राधान्याने कुठल्या विकास कामाच्या बाबतीत लक्ष आहे? प्राधान्य माझं असेल रस्ता, पाणी, लाईट, पायवाटा गेला पाहिजे। पायवाटेला कोण रस्ता अडवत नाहीत पब्लिक होतं सांगतात की नाही ते सांगतो लोकांना नाही तुम्ही जमीन देत नाही विकास होत नाही। अरे शेतकऱ्यांकडे पोचल्यानंतर कन्व्हिन्स केल्यानंतर लोक जमीन देतात आणि ही गोष्ट घडलेली आहे। आमच्या गावात घडलेली आहे, नरड्यात घडलेली आहेत। पण इकडे लोकांचा त्याचा कसं विषय आहे की मला इथे माझं मी बोलल्यानंतर पूर्वेशा मी रस्ता करणार आणि मीच खाणार आणि मी आज रस्ता 300 मीटर केला 300 मीटर हा पुढच्या दुसऱ्या वर्षी तुला असतोच पाहून गेलेला असतो। म्हणजे त्याच्यामध्ये समजा 6 लाखाचा टेंडर असेल तर 2 लाखाचं काम करायचं, 8 लाख सरळ आपण हडप करायची। हा अशी ही विकासाची भूमिका आहे आणि त्यामुळे आज आपल्या ह्या विभागाची एवढी बिकट परिस्थिती अवस्था झालेली आहे आणि त्या अवस्थेसाठीच आम्ही हा आज ठाम पण लढत आहोत। त्यांची उत्तम समोर उमेदवार मात्र आहे हे चॅलेंज ॲक्सेप्ट करताना कसं वाटतं? पैसे वाटून इलेक्शन होत नाहीत। मातामोर म्हणजे काय पब्लिकपर्यंत गेला पाहिजे। आज तो म्हणजे इथे लोक बोलतात की विकास पुरुष आहे विकास पुरुष आहे। आज म्हणजे कधी थोडे लोक मीडिया बोलते किंवा असे मोठे लोक बोलतात की हा विकास पुरुष आहे। लोकांना एक दाखवलं आहे म्हणजे मी असा म्हणजे एक चित्र तालुक्यावर ते वेगळं पण प्रॅक्टिकली आम्ही आज गावागावात फिरतोय, गावागावात फिरतोय, घरोघरी फिरतोय तर कुठेही रस्ते नाही। मुख्य आंदोलन केल्यानंतर झालेलं आहे। 2021मध्ये जुलैमध्ये आम्ही आंदोलन केलं त्यानंतर झालेलं आहे। पण तेवढे वर्ष काय झाला नव्हता पण ह्याच्यावरती इथे सत्ता पण बोलली तिला पण सदस्य कोण होता ती वाई म्हणतो आतापर्यंत। आज हे साहेबांना पण कळलेलं आहे, दादांना पण कळलेलं आहे आणि आज म्हणजे आज त्या भागात जास्तीत संपायला आलेला आहे। पैसे वाटतात मला पैसे वाटत अरे पैसे वाटून विकास कुठे केला?
काय करतो जर विकास केला असता तर मंत्र्याची गरज नाही पडली असती. मी त्याचं पहिलंही आवाहन करतो. मी अजून 2 दिवस बाकी आहेत आणि घरी बसायचं, मी घरी बसतो, तुम्ही कोण निवडून दिलं मी चॅलेंज करतो. मी आता तो झाले ॲक्सेप्ट काय करत नाही आहे, कारण त्याला माहिती आहे त्याची पायाखालची वाळू फरक गेली आहे. त्याला कळलं आहे की आज ह्या ठिकाणी पब्लिक नाकार दे मला, म्हणजे आता पब्लिक म्हणजे विकत घ्यायचं, मतं विकत घ्यायची आणि निवडून यायचं. पण आता ही गोष्ट होणार नाही. तर पोलीस आता तिथे राजेला गेलेला असेल तरी त्यांच्याकडे इंटरनेट टाकून दिलेलं की पावसाळ्यामध्ये त्यांचा बंद होत नाही, त्यांचा ठाम विचारांची त्यांचा आपलं मत ते मैदानाचा लोकशाहीचा अधिकार आहे ते 100% चांगल्या व्यक्तीने बघूनच ते पुढे येतील. तुमच्या पक्षाने तुमच्यावरती विश्वास आहे आणि तुम्हाला उमेदवार दिला. याविषयी पक्षाचे उभारक योजनेचे अनेक कार्यकर्ते देखील काय वाटतं? सर्व जे आहे ते उमेदवार आणि त्यांच्या मागची जी कळी आहे ती खूप मोठ्या ताकदीने उभी राहील असा अंदाज आहे. आमच्याशी बदलते मनपूर्वक झाले हे नांदेड जिल्ह्यातील मतदारसंघाचे या मतदारसंघामध्ये धुळे जिल्ह्यातील अपेक्षित व्याप्तीने मिळाले होते. धुळे मतदारसंघ रामकुमार कार्यकर्ता मतदारसंघ राहिला होता. मात्र या मतदारसंघात